उरलेल्या भातापासून बनवूया फोडणीचा भात। तेल गरम करायचं, त्यामध्ये जिरे मोहरी छान तडतडू द्यायची। जिरे मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये कांदा घालायचा। कांद्याला छान असं लाल लाल ब्राऊन होऊ द्यायचं थोडंसं। कांदा छान असा ब्राऊन झाला की त्यामध्ये मिरच्या घालायच्या। मिरच्या झाल्याच्या नंतर थोडा कढीपत्त्याच्या नंतर टोमॅटो घालून छान परतून घ्यायचं। टोमॅटो छान परतल्याच्या नंतर हळद, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ। मसाले आपल्या आवडीनुसार घालायचे, आपल्याला किती प्रमाणामध्ये पाहिजे। आणि कोथिंबीर। खूप छान होतो भात, पण वाया जात नाही आणि रात्री सगळ्यांचा भात थोडा तरी उरतोच। उरलेल्या भाताची अशी छानशी फोडणी द्यायची आणि मस्त नाश्ता करायचा। आता रात्री उरलेल्या भाताला मी मोकळं करून घेतले, त्यानंतर त्यामध्ये भात घालून छान असं मिक्स करून घेऊयात। मिक्स झाल्याच्या नंतर 2 मिनिटं वाफ देऊ द्यायची, छान गरम असा होऊ द्यायचा। छान वाफ आल्याच्या नंतर आपला गरमागरम फोडणीचा भात तयार। खूप छान होतो आणि खूप छान लागतो। खडे मसाले वगैरे घातले तरी पण चालतात। तुम्हाला जर आवडत असतील तर थोडे खडे मसाले पण घालू शकता। आणि पटकन होतो, काही वेळ पण लागत नाही आणि जास्त साहित्य पण लागत नाही। जेवढं आहे त्यामध्ये बनवा, खूप छान होतो। आता 2 मिनिटं वाफवायसाठी ठेवून देऊया। वाफल्याच्या नंतर भात आपला रेडी। आवडला तर नक्की करून बघा, खूप छान होतो। आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी सीमाज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा। आणि काही तुम्हाला रेसिपी नवीन नवीन बघायच्या असतील तर कमेंट पण करा। रेसिपी आवडली तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा। भेटूया अशाच रेसिपी सोबत, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद।